साईनगर शिर्डी दादर एक्सप्रेस प्लॅटफॉर्म क्रमांक 1 वर आहे। अजून 1 तास आहे। 1 तास आहे। असू दे, गाडी रास्ते दादर पुजारी 1 2 1 3 2 साईनगर शिर्डी दादर एक्सप्रेस प्लॅटफॉर्म क्रमांक 1 कुठे चाललात? घरी। नमस्ते सर्वांना। नमस्ते नमस्ते। तर इथे बघा, शिर्डीमध्ये आज आमचा दुसरा दिवस आणि दुसऱ्या नाईटला आम्ही चेकआउट करतो आहे, कारण आपली आता गाडी 10:20 गाडी आहे आपली। ठीक आहे, साईनगर शिर्डी टू मुंबई। आणि आता वाजले किती? 8 वाजलेत। 8:10 झालेत, तरी आपल्याकडे खूप वेळ आहे। तर त्या वेळेसाठी आपण काय करणार आहे काजल? आपण शॉपिंग करणार आहे। आपल्या सर्व प्रसाद घ्यायचा आपल्याला। शिर्डीचा प्रसाद मागतील ना कोण भेटले तर शिर्डीचा प्रसाद, त्यासोबत शॉपिंग काय बाहेर आहे साईबाबाच्या मंदिराच्या बाहेर काहीतरी मस्त बघायला आपण जरा चांगलं। हो, तसं आपण काय बघितलं नाही ना। नाही। तर रूम बघा होता तसं आम्ही सर्व व्यवस्थित ठेवलेलं आहे। आणि इकडे माझी लॅपटॉपची बॅग रेडी आहे। आता सर्व आमची पॅकिंग झाली आहे आणि आम्ही आता चेकआउट करतो। लेडीज लोकांबरोबर असलं ना की पूर्ण बॅगेवरती कुठे कुठे पावडर पडते, कुठे कपड्यांवरती पावडर पडते। कॉम्पॅक्ट पावडर आहे, माझी नाही पडत। तुझी पॉन्ड्स वाली पडली, मग मम्मीची पावडर पडली वाटते। आता ही गाडी आपली 10:20 ची गाडी आहे। ठीक आहे, साईनगर दादर एक्सप्रेस ही 4:30 दादरला पोहोचेल। आणि आम्ही SL कोच बुक केलाय। मला त्यावेळी SLS कोच अवेलेबल झाला म्हणून ते SL कोच, कारण कमी कमी झोपून तरी व्यवस्थित वाटेल। आजच्या दिवशी जर तुम्ही विचारता ना मम्मी, शिर्डी पासून गाडी कधी कधी आहे का काजल तुला माहितीये? मी तुम्हाला इन्फॉर्मेशन देतो बघा। 5:25 ची गाडी आहे साईनगर शिर्डी टू CST, ती वंदे भारत आहे। ज्या गाडीने आपण आलो ना, सर्व संध्याकाळच्याच गाड्या आहेत। 5:25 ची आहे, नंतर 8:10 ची आहे, म्हणजे आता 8:10 आता गाडी सुटेल। आणि मग 10:20 ची आहे। हे सुरुवातीच्या 2 गाड्यांना रेग्युलर आहेत, पण 8:20 गाडी आहे ती आपण जाणार आहे त्या गाडीत। 10:20 ची गाडी कधी कधी असते, 2-2 दिवस आड करून असते ती। ठीक आहे, चल जाऊया। चला। बाय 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 बाय।
साईबाबाचे फोटो पण आहे त्याच्यामध्ये. हे आपल्याला किती घेऊया? तुझ्याकडे एक लागेल. तुझ्याकडे लागेल. आपल्याकडे एक लागेल. 4 घेऊया. हे 4 द्या ना. 4 डॉगला वाटेल तू काय खायला देत आहे का? घेतला का गाजर? ओम साईराम. माझ्याकडे पण असं ट्रायंगल नाही. हे असे सर्व. हे बाबूला काय घेते? काय पण घे. तुला घेतलं दाखव. हे कसे पडले? 100ला 4. आणि हे कितीला पडले? 100ला. आता आज कसं दिसतंय? कसं वाटलं? मस्त ना. हे अरे हे आहे बघा. आता पाठी आपण 0 बल्ब कसा लावतो तसा आहे ते. हा तो घे. त्याच्या बाजूचा पण इव्हन चांगला आहे. नाही तो आवाला चांगला आहे. हा ब्राईटनेस आहे ना. तो एक घे. 2 दगडावर बसते. हा तो एक घे पूर्ण. आमची शॉपिंग कशी वाटते? गिफ्ट आहे. गिफ्ट सर्वांसाठी. आमच्यासाठी नाही. पण हे गिफ्ट दिलं की हा बघा. हे तेच आहे. हे काय आहे? हे काय? घे 2 घे. 2 घे. ही गर्दी आहे एवढी. पाठी बघितली गर्दी किती होती. आणि आपले बॅग बिग पण सर्व ठेवले. पकडून ठेवले बॅगा. आता रात्रीची किती वाजले माहिती आहे काय? 9 वाजले. 9 वाजले. आपली 10-20ची गाडी आहे. आणि स्टेशन बघा कसा दिसतो. आपला हा डब्बा आहे S5 41 हा बघा. ती बॅग घे फक्त. 41 42 43 आहे का खाली आहे? 10-20ला सुटली गाडी. वेटिंग हॉल. अकरा वाजले. गाडी कुठे आली? कोपरगाव. मी मॅप लावून ठेवतो बघा सर्व. कोपरगाव, मनमाड, नाशिक.
तर इथे बघा आम्ही शिर्डीहून परत मुंबईला आलो आहे. रात्रीची 10:20ला आम्ही ट्रेन पकडली साईनगर शिर्डीपासून. ती ठाण्याला बरोबर 4:15ला पोचली. त्यानंतर आम्ही आलो, तिघांनी आंघोळ केली, फ्रेश झालो, थोडंसं काहीतरी खाल्लं आणि जे झोपलो ते आता जाऊन उठलो. मम्मी आणि काजल आता फ्रेश होणार आहेत आणि मी इकडे फ्रेश होऊन बसलो आहे. तुम्हाला आता इकडे दाखवतो आम्ही काय काय शॉपिंग केली आहे बघा. तर इथे आम्ही हे सर्व प्रसाद आणलेला आहे. हे सर्व प्रसाद आहे इकडेपर्यंत आणि इकडे सर्व ज्वेलरी आहेत. इकडे पण प्रसाद आहे आणि इकडे काहीतरी गिफ्ट्स आहेत. ठीक आहे. तर इझी सांगायचं झालं की इथे हे 4 प्रसाद आणले, हे सर्व वाटण्यासाठीच आणले. त्यातलं ताईला काय काय देतो आम्ही एक प्रसाद. मग हे बुंदी असतात ना, बुंदी त्याचे लाडू नाहीत, फक्त बुंदी आहेत त्या, ते आणलेलं आहे. आणि त्यासोबतच हे तुम्हाला आम्ही ब्लॉगमध्ये दाखवलं होतं बरोबर की लाईट लागते, तर ते आम्ही बॉक्समध्ये पॅक करून म्हणजे आठवण की शिर्डीवरून ह्याला बघून आठवतील की हां हे आपण शिर्डीवरून आणलेलं आहे. तर हे गिफ्ट, हे 3 झाले गिफ्ट ताईसाठी. आणि त्यासोबत इकडे बाबूसाठी बघा मी किती क्यूट आहे, एकदम छान वाटतंय ना. तर आमची बाबू त्रिशिका पण घालेल ना तर तिला पण एकदम छान वाटेल आणि आठवण काढेल हां हे शिर्डीवरून आणलेलं आहे. तर हे सर्व गिफ्ट्स आणि बाकी सर्व काय हेच प्रसाद आणलेलं आहे. आता प्रत्येकाच्या घरी आम्ही देणार आहे, एक कोणाच्या घरी देणार आहे ते तुम्हाला दाखवू जमलं तर. आणि इकडे लाडू आणलेत आम्ही, तिकडचे स्पेशल लाडू काजलला आवडतात म्हणून हे काजलला खायला आणलेलं आहे. आणि इथे ह्याला काय म्हणतात मम्मी, कलाकंद आणलेला आहे आम्ही, कलाकार आमच्या भाईसाठी, हे भाईसाठी खायला आणलेलं आहे. याच्यात 2 व्हरायटी काहीतरी वेगळी, एकच आहे फक्त त्याला एक डार्क आणि एक असं व्हाईट आहे ते झालं. आणि हां आणि त्यासोबतच इथे बघा अजून साईबाबांच्या पण 4 हे डीम लाईट सारखे पण यूज होऊ शकतात. रात्रीचे लावलं आणि बटन ऑन केलं की लाईट ऑन होते ह्याच्यात. तर हे सुद्धा डिस्ट्रीब्यूट करणार आहे आम्ही. कोणाकडे जाणार आहे ते पुढच्या ब्लॉग्समध्ये तुम्हाला दिसतील. प्रत्येकाच्या घरी, एक वेगळ्या घरी जाणार आहे, हे वेगळ्या घरी जाणार आहे, हे वेगळ्या घरी जाणार आहे, एक वेगळ्या घरी जाणार आहे. आणि इथे बघा ज्वेलरीजमध्ये काय काय ज्वेलरी घेतली बघा. ज्वेलरी नंबर 1 दिसतंय, छान आहे ना. तर हे सर्व आठवण राहील की हा आपण शिर्डीवरून आणलेलं. त्यासोबतच व्हाईट सेटमध्ये काय काय घेतलं बघा, हे व्हाईट सेटमध्ये घेतलेलं आहे. हे सर्व तुम्हाला काजल घालून दिसणार आहे. हे सर्व काजलने ज्वेलरी घेतली आहे 2. त्यासोबत तिकडे बांगड्या घेतल्या आहेत वेगवेगळे आणि इथले कानातले घेतले आहेत एकदम मस्त, नवीन ड्रेसवर तिला शोभतील. आणि अजून एक काहीतरी प्रकार घेतला आहे बांगड्यांचे. तर अशी सर्व शॉपिंग झालेली आहे. गॅस सर्व दाखवलं ना. तर शिर्डीचं आमची जर्नी एकदम छान. 2 दिवस आम्ही स्टे घेतलं. 2 नाईट नाही थांबलो आम्ही ॲक्च्युली. पुढच्या आज पण आत्तापर्यंत पण 12 वाजेपर्यंत आमचं चेकआउटचं टायमिंग होतं, म्हणजे 12पर्यंत आमचं हॉटेल बुकड होतं. पण आम्ही बोललो मग रात्री तिकडे थांबण्यापेक्षा रात्री ट्रेनमध्ये बसून मुंबईला पोचूया बरोबर म्हणून. तेवढं आपण फटाफटी पण पुढच्या कामाला पण आपण लागू. शिर्डीमध्ये साईबाबांचं दर्शन एकदम चांगल्या प्रकारे झालं, पहिल्या दिवशीच झालं. तिकडे भोजनालयामध्ये जेवण पण एकदम छान. वातावरण तिकडे जर तुम्ही मला विचाराल ना तर डिवोशनल वाटतं, म्हणजे एकदम देवाच्या ठिकाणी गेलो तर देवच सर्वीकडे असं वाटतं. आणि एकदम छान वातावरण आहे, प्रसन्न वातावरण आहे. तुम्हाला रिकमेंड करेल, तुम्ही गेला असाल तरी तुम्ही परत जाऊ शकता तिकडे दर्शनासाठी. लाईन विचाराल लाईन असते का, आम्ही तर सुट्टीच्या दिवशी गेलेलो तरी भरपूर लाईन होती आणि गर्दी तर आहेच. असं तुम्ही समजू नका की गर्दी सुट्टीच्या दिवशी जाणार तर गर्दी कमी मिळणार, तर नाही, गर्दी मिळणार पण कमी मिळणार, पण ती पण गर्दी आहे. मग तुम्ही विचार करा सॅटर्डे संडेला जाल तर किती जास्त गर्दी असते. पण एकदम छान वाटलं, गेल्यासारखं आमचं दर्शनसुद्धा झालं आणि अशी शॉपिंग पण झाली. आणि मेन म्हणजे आम्हाला रिलॅक्स वाटलं आणि आम्हाला मजा वाटली. आणि तुम्हालाही ब्लॉग्स बघून कसं वाटलं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओला सर्वांनी शेअर करा.